नमस्कार, आरवी किचन या चॅनलमध्ये मी आरवी तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते। तर भाद्रपद महिन्यातील मोठा सण म्हणजे गणेश चतुर्थी लवकरच येत आहे। त्या निमित्ताने उकडीचे मोदक कसे बनवायचे हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे। या व्हिडिओमध्ये मी भरपूर साऱ्या टिप्सही देणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। तर सर्वात प्रथम आपण उकडीचे मोदक बनवण्यासाठी लागणारे सारण बनवून घेऊया। त्यासाठी येथे मी 1 वाटी ओलं किसलेलं खोबरं घेतलंय, म्हणजेच अर्धा नारळ किसून घेतलाय। आता या खोबऱ्यामध्ये गूळ घालूया। येथे मी पाव वाटी किसलेलं गूळ घेतलंय। आता लो फ्लेमवर हे गूळ व खोबरं सतत परतत राहायचं आहे। गूळ पूर्णपणे वितळून हे खोबरं व गूळ एकजीव होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे। आता गूळ आणि खोबरं छानपैकी एकजीव झालेला आहे। आता यामध्ये वेलची पूड घालूया। येथे मी 6 ते 7 वेलची खलबत्त्यामध्ये कुटून त्याची पूड बनवलेली ती घातली आहे। त्याचप्रमाणे साधारण पाव चमचा जायफळ पूड घालूया। जायफळ पूड व वेलची पूड सर्वात शेवटी घालायची, त्यामुळे सारणला छान सुगंध येतो। जर हे मी सुरुवातीला घातलं असतं तर त्याचा सुगंध उडून गेला असता। त्यामुळे सारण तयार झाल्यानंतर हे दोन्ही घटक त्यामध्ये ॲड करायचे। तर येथे उकडीचे मोदक बनवण्यासाठी लागणारं सारण तयार आहे। तर आता हे आपण प्लेटमध्ये काढून घेऊया। तर येथे आपलं सारण तयार आहे। आता आपण तांदळाच्या पिठाची उकड काढून घेऊया। त्यासाठी येथे मी टोपामध्ये 1 वाटी पाणी गरम करून घेते। आता या पाण्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया। त्याचप्रमाणे 1 चमचा तूप घालूया। तूप घातल्यामुळे आपले मोदक खूप लुसलुशीत होतात व लवकर कडक होत नाहीत। तर या पाण्याची आता आपण उकळी काढून घेऊया। आता इथे पाण्याला चांगली उकळी आलेली आहे। आता गॅस बंद करून घेऊया। आता यामध्ये मी 1 वाटी तांदळाचं पीठ घालते। हे पीठ या पाण्यामध्ये मिक्स करून घेऊया। मोदक बनवण्यासाठी आपण जे तांदळाचं पीठ घेतो ते बऱ्यापैकी बारीक असावं। जर जाडसर तांदळाचं पीठ असेल तर आपले मोदक चांगले होत नाहीत व ते लवकर कडक होतात। आता हे पीठ पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतल्यानंतर 10 मिनिटांसाठी झाकून ठेवूया व 10 मिनिटांनंतर पीठ मळून घेऊया। तर 10 मिनिटांनंतर हे पीठ मी एका परातीमध्ये काढून घेतलेलं आहे आणि हे पीठ थोडंफार थंड झालेलं आहे। आता हे पीठ आपण मळून घेऊया। जर या पिठामध्ये पाण्याचं प्रमाण कमी झालं असेल तर आवश्यकतेनुसार यामध्ये गरम पाणी घालून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे। तर येथे मी पिठाचा गोळा मळून घेतलाय। आता आपण मोदक बनवायला सुरुवात करूया। मोदक बनवण्यासाठी छोटासा पिठाचा गोळा घेऊन त्याला अशा प्रकारे हातावर मळून त्याला गोल आकार देऊया आणि याची आता हाताने पारी बनवून घेऊया। हलक्या हाताने हा गोळा आपल्याला अशा प्रकारे पसरवून घ्यायचा आहे। पारी बनवताना पीठ हाताला चिकटत असेल तर थोडंसं पाणी हाताला लावायचं आणि पारी अशा प्रकारे साईडने पातळ करायची आहे। जर हाताने पारी बनवायला जमत नसेल तर हा गोळा तुम्ही लाटून घेऊ शकता। तर इथे अशा प्रकारे मी पारी बनवून घेतलेली आहे। आता यामध्ये 1 चमचा सारण घालूया आणि याच्या अशा प्रकारे छानपैकी कळ्या पाडून घेऊया आणि याला मोदकाचा आकार देऊया।
तर इथे आपला पहिला मोदक बनवून झालेला आहे आणि अशा प्रकारे मी सर्व मोदक बनवून घेतलेले आहेत. आणि हा एक मोदक मी मोदकाचा साचा वापरून बनवलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकता 1 वाटी तांदळाच्या पिठापासून इथे 12 मोदक तयार झालेले आहेत. आता हे मोदक आपण वाफवून घेऊया. तर इथे मी हळदीच्या पानांवर मोदक वाफवणार आहे. त्यामुळे हळदीच्या पानांचा वास मोदकामध्ये उतरतो आणि त्यामुळे मोदक खूप छान लागतात. ही पानं मोठी असल्याकारणाने त्याचे 2-3 तुकडे करून मी अशा प्रकारे चाळणीमध्ये लावून घेते. हळदीची पानं उपलब्ध नसतील तर त्याऐवजी तुम्ही केळीचं पान वापरू शकता. आता या पानांवर मोदक ठेवूया. आता या चाळणीला अशा प्रकारे वरच्या साईडने देखील पानं लावून घेऊया. तर मोदक वाफवण्यासाठी येथे मी टोपामध्ये पाणी गरम करून घेतलं आहे आणि यावर अशा प्रकारे मोदकाची चाळण ठेवूया. आता यावर झाकण ठेवूया म्हणजे यातली वाफ बाहेर जाणार नाही. तर हे मोदक आपल्याला साधारण 20 ते 25 मिनटं वाफवून घ्यायचे आहेत. तर 20 मिनटानंतर यावरचं झाकण काढून बघूया. इथे मोदकांना चांगली उकड आलेली आहे. आता ही चाळण टोपामधून बाहेर काढूया. तर येथे तुम्ही बघू शकता छान असे उकडीचे मोदक तयार आहेत आणि हळदीच्या पानांचा खूप छान असा सुगंध सुटलेला आहे. तर तुम्ही अशा प्रकारे उकडीचे मोदक नक्की ट्राय करून पहा. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व बाजूचं बेल बटन दाबा. म्हणजेच तुम्हाला माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन भेटेल. धन्यवाद.